अरे देवा देवा देवा, काय केलंस ग हे? तुला कळतंय या पेंटिंग ची किंमत करोड रुपयापेक्षा जास्त आहे ग याची किंमत? म्हणजे होती, आता कोळसा झाला त्याचा कोळसा। बापरे, पण काय आता करोड रुपये काय असतात तुला कसं कळणार ना? शेवटी तू नोकराचीच मुलगी ना। पण या घरातल्यांचाच प्रॉब्लेम आहे, नोकरांना असं डोक्यावर चढवून ठेवलंय, घरं काय देतायत, बंगले काय देतायत, आणि काय हा मेडिकल व्हाउचर्स, कुणाची लोन काय फेडली जात आहेत। पण कसं आहे ना, शेवटी अडचणीत आपल्याला ही रक्ताचीच माणसं कामाला येतात। मानलेली ती मानलेलीच, शेवटी नोकर ते नोकरच। एक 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 मिनिट एक मिनिट, आपण जरा शांत होऊयात का? आणि कुठलाही अविचार करण्याआधी हे का घडलं याचा विचार करूया ना। आणि मला नाही वाटत हे सगळं काही हिने मुद्दाम केलं असेल म्हणून। दादासाहेब, तुम्ही फार भोळ्या आहात हो, म्हणजे सगळी माणसं तुम्हाला अशी सगळी चांगली वाटतात, पण तसं नसतं। आता बहिणी साहेबांनी हिला सक्त ताकीद दिली होती की माझ्या समोर अजिबात यायचं नाही, पण तरीही धाडस करून ती आली। यात अहिल्यादेवी किर्लोस्करांचा अपमान आहे की नाही? आहे की नाही अपमान? ऑफकोर्स, एवढं धाडस करायचं म्हणजे। अरे पण इथे येण्यामागे काही कारण असेल ना तिचं, आपण बोलूया तिच्याशी शांतपणे। नाही दादासाहेब, मला सांगा आता शांत बोलण्यासारखं काही राहिलंय का? नाही ना, म्हणजे तुम्ही एवढे कष्ट करून हे पेंटिंग तुम्ही गिफ्ट म्हणून दिलं होतं ना बहिणींना, पण काय झालं, जळून गेलं, कोळसा झाला त्याचा। आणि हे सगळं जाऊ देत, पण आपला आदित्य कधी कोणाशी मोठ्या आवाजात बोलतो तरी? नाही ना, पण ह्या मुलीवर चिडला म्हणजे नक्कीच तिची काहीतरी चूक असेल। केली आहे ना चूक? केली आहे ना चूक? नाही नाही, मी असं काय मी केलं नाही। यांच्या पत्राला आग लाग मारुती, ही मुलगी माझ्या नजरेसमोर नकोय, हिला कायमचं गावाला पाठवून दे। आई, आता तू सांग मला काय चुकलं माझ? भान आम्हाला काय शिकवलंय, काय समजण मदत करायची, आणि मी तेच केलं। आता मला काय माहिती असं काहीतरी होईल म्हणून, आणि माझ्या पुढे समधी कडपड झाली। आई आई मला माफ कर, या पुढे नीट काळजी घे। ते पुढचं पुढे बघू, पण मला सांग या घरातनं तू बाहेर पडलीस का? मी काय सांगून गेलो होतो की इतना हलायचं नाही म्हणून, मग कुणाला विचारून बाहेर पडली? कुणाला तू रे, तुला काय सांगितलं होतं मी, लक्ष ठेव, अक्कल पाहिजे ना तुला। यात गणूची काय बी चूक नाहीये, मला मार मला मार।
सोड. कनू अडवत होता रे मला. मीच त्याला फसून घराबाहेर यायला भाग पाडलं. भाग बा मला फक्त पार्टी बघायची होती र. तू तुला लाज वाटत, तुला तरस होईल असं काय बी करायचं नव्हतं मला संप. खरंच बाहेर पार्टी झाल्यावर ना लगेच मी घरलं परत येणार होते. पण देवी आईचं पदर. पण पारू पदर कुठं भेटला होता आम्हाला तर काहीच दिसलं नाही. म्हणजे त्यांचा पदर पेटायची वाट बघायला पाहिजे होती मी बा. तो पेटायच्या आतच मी तिथं पळाल्यान हे समजलं घडलं. बा जर देवी आईंचा पदर पेटला असता ना त्यांना काही झालं असत तर. बा बा त्या यायला काय झालं माझ मलाच नाही कळलं. देवी आईचा पदर जळून त्यांना काहीतरी होईल विचार माझ्या डोक्यात आला. अन कसलाच विचार न करता मी पळत गेले. पा मला जर का हे सिद्धच करायचं असल ना तर माझ्यावर विश्वास ठेवण्याशिवाय ना माझ्या डोळ्यातल्या ह्या पाण्याशिवाय दुसरं काय बी नाही बघ माझ्याकडं. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? हा ते पेंटिंग माझ्यासाठी किती महत्त्वाचं होतं आणि त्या मुलीने एका क्षणात. इला शांत हो. पण इतकं चिडण्यासारखं काही घडलंय असं नाही वाटत. असं तुला वाटतंय श्रीकांत, पण ते पेंटिंग बनवण्यासाठी तू किती मेहनत घेतली असशील ह्याची कल्पना आहे मला. अख्ख्या पार्टीचा विचका झाला. आपले सगळे गेस्ट काहीही न खाता घरी गेलेत. असं कधी झालंय किर्लोस्करांकडे? असं नाही झालं, पण आपल्या आयुष्यात कधी कधी अनपेक्षित घटना घडू शकतात ना. कारण सगळंच काही आपल्या हातात नसतं. हा नियम अहिल्या किर्लोस्करला लागू होत नाही. इतक्या वर्षांची शिस्त नियम असं कुणीही येतं एका क्षणात जुगारून टाकतं. म्हणजे अहिल्या ऍक्सिडेंट हा ऍक्सिडेंट असतो. आणि मला खरंच असं वाटत नाही की त्या मुलीने मुद्दाहून काही केलं असेल. म्हणून ती मुलगी म्हणतीये त्याप्रमाणे खरंच जर का तुझा पदर पेटू दे म्हणून तिने हे केलं असेल तर विश्वास ठेवायला काय हरकत आहे. माझा विश्वास आहे तुझ्यावर. खरंच बा? खरंच तुझ्यावर विश्वास नाही ठेवायचा तर कुणावर ठेवायचा? तुझ्याशिवाय मी कुणावर विश्वास ठेवणार? तू म्हणजे तू अगदी तुझ्या आईसारखीच आहेस. जे मनात आहे तेच जिभेवर. पण बा समजांना असं वाटत कि हे समजा मी मुद्दामून केलंय. दिसतय तर तस माझी आता खात्री पटली. तू आईल्या मॅडम ना वाचवण्याकरताच हे समज केलं. तू लोकांकडे लक्ष देऊ नको, त्यांचा विचार करू नको. तुमचं साठरोट झालं असेल तर मला कशाला फुकटच मारलं? कनू बाळा, प्रेम आहे रे. प्रेमामुळं मी जर असं प्रेमानं हात फिरवलं तर तुझं प्रेम पावसाळ जरा जास्तच झालं. कनू काय करून बसलो यार मी?
काही कळायच्या आतच माझ्या हातून आई, तुला पहिल्यांदा असं पाहिलंय मी. माझ्या स्वतःसाठी हे शॉकिंग होत अरे सगळं. माझी सिच्युएशन काही वेगळी नाही प्रीतम, पण पेंटिंग फक्त पेंटिंग नव्हतं यार. गेली 25 वर्ष आई ज्या क्षणाची वाट बघत होती तो क्षण तिच्या डोळ्यासमोर होता. आणि फक्त तेवढंच नाही यार, बाबांनी केलेले कष्ट, त्यांनी कित्येक रात्र जागून ते पेंटिंग पूर्ण केलं होतं आणि तिच्या मूर्खपणामुळे. हो हे बघ, अरे मला माहिती आहे की जे झालं ते वाईटच झालं, पण तू जास्त हायपर झालास यार, आणि इनफॅक्ट अजूनही होतोय. ते पेंटिंग जळताना बघून माझा माझ्यावरच ताबा नाही राहिला यार. हो पण अरे कानाखाली प्रीतम प्लीज, मला अजून जास्त गिल्ट देऊ नकोस. मला मान्य आहे मी चुकलोय, सगळं इतकं अचानक घडलं ती वेळ. ब्रो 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 हे बघ, मला माहिती आहे की तुझ्या हातून जे काय झालंय ते अचानकच झालंय. अरे पण अजूनही वेळ नाही गेली आहे. तू विसरतोयस का, तू आहेस अरे. गोष्टी ट्रॅकवर कशा आणायचं हे मी तुझ्याकडून शिकलोय, आणि तू का असं वागतोयस यार. आय नो फॉर शुअर नक्की काहीतरी मॅनेज करशील. अगं काय शोधतेस तू? बार माझ कानातलं बार, आईची एकच आठवण आहे माझ्याकडे. अगं कुठं टाकलंस तू? मला नाही माहिती बा, कदाचित ते तिथंच तर पडलं नसेल ना, जिथं आदित्य साहेबांनी मला मारलं. तू तू थांब, मी आता बघू. नाही बाळा, आता तू तिथं जाऊ नको. हे बघ, दुसरं काय बी असत ना तर मी नसते गेले, पण आईची शेवटची आठवण आहे माझ्याकडे. ते काय बी माहित नाही, मी जाणार म्हणजे जाणार आहे. तू थांब, तू तिथं जाणं आपल्या सगळ्यांकरता चांगलं नाही. पण मग कानातलं देवी आईला अर्पण केलं असं समज. पण देवी आईच्या पुढे काही नाही बाळा. आता इथनं निघायचं. म्हणजे मी पण येतो ना तुमच्या बरोबर. उजाडला उजाडला आपण इथनं निघायचं. अरे तुझा जीव हाय ना या घरावर. माझा जीव तर हाय या घरावर, पण जास्त जीव या घरातल्या शिस्तीवर, या घरातल्या नियमांवर आहे. त्याला मला धक्का नाही लावायचा. मग तू राहा ना बा इथच. मी चुकले ना, मग माझ्या चुकीची शिक्षा तुला कशा पाहिजे? मी ओळखतो ना आपल्या मॅडमला, त्यांच्याकडे चुकीला माफी नाही. त्यांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेष, मिटत नाही मिटायची. चला तयारीला लागा, आवरावरी करा. मारुती, आमच्याकडून तुझ्यासाठी एक छोटस घर. याची काही गरज नव्हती. तू गेली 30 वर्ष या घराची निस्वार्थ सेवा केलीस, त्यापुढे हे काहीच नाही. चल वैजू, गावाला जाऊ, तुला मोकळं रानात फिरता येईल.
थांबा इथं, मी देव आईला भेटून येतो. माझ बघितलं का? माझ आपली नोकरी सोडायला निघालाय. आपली ज्या घरानं एवढा मान दिला त्या घरची नोकरी सोडायला निघालाय. हा नाही सोडणारच म्हणा. आता घर नावावर झालं ना, हेतू साध्य झाला. मॅडम, या घरानं मला लेख दिलं, अगदी घरच्या सारखा मान दिला. तुम्ही तर भावाचा दर्जा दिला तो. आपल्या सख्या माणसांना जे मिळणार नाही ते तुम्ही सगळं मला मिळवून दिलं. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्याबद्दल, या घराबद्दल कायम कायम चांगलं चिंतत राहीन. तुम्हाला 56 मारुती मिळतील, पण तुमच्या सारखी मालकीन मला नाही मिळायची. तुमच्या घरात नोकर म्हणून यायला सुद्धा भाग्य लागत. आज ते भाग्य सुद्धा संपलो. एक नोकर आणि एक बाप यांच्यात बाप जिंकला. खर तर मी माझ्या लेकरांशिवाय नाही राहू शकतो, नाही राहू शकत. बाप म्हणून माझी जबाबदारी आहे ना, मी नाही टाळू शकत. माझा नाईलाज आहे, काही चुकलं असेल तर मोठ्या मनानं मला माफ करा. द्या इकडे. अरे बापरे, घराचे पेपर पण दिलेत का? छान. Thank you.
नाही लढा लावू नको, नाहीतर तुझा भी जीव तुटायचा. फुललं तुझा धर्म हाय, जाग त्याला. माझ्या देवी आईची सेवा कर. तू माझ्यासारखे चुका करणार नाहीस माहित आहे मला. मी नाही म्हणून तू रडत बसू नको. हा उदास तर अजिबात होऊ नको. अशीच राग आया आजी टवटवी. चला आपला प्रवास इथपर्यंतच. असं का बोलतोस? आम्ही बोलतो मॅडमशी. तुमची काहीच चूक नाही, माहिती आम्हाला. आम्ही सगळे पारूच्या बाजूने माफी मागू. होय, पण तू नको जाऊ. तुमच्या सगळ्यांचं प्रेम हीच माझी पुंजी आहे. हेच प्रेम मॅडमवर ठेवा. जा कामाला जा बरं. जा. नाही नाही नाही, आपल्याला या बंगल्यानं काय शिकवलंय? शिस्त म्हणजे शिस्त. माझ्या पारूच्या चुकीची जबाबदारी माझी आहे ना. मला शिक्षा मिळाली. तुम्ही जा बरं. तुम्हाला जर का माझ्याकरता काही करायचं असेल तर एक काम करा, आपल्या मॅडमची मनापासून सेवा करा. जा बरं. जा जा कामाला जा. चला. वास्तूकडं मनानं काही मागितलं ना, वास्तू तथास्तू म्हणते. माझं मनापासून एकच मागणं आहे, या घरातल्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव.